तालुक्याचं गाव असल्यामुळं या ठिकाणी जी लोकसंख्या आहे त्याला वाढून राहिलेली आहे. त्या लोकांची वाढ होत असताना त्याच्यामध्ये या दवाखान्याची चांगली प्रकारची भर पडेल. या ठिकाणी अनेक डॉक्टर्स, अनेक कॉलेजेस, मेडिकल कॉलेज, नर्सिंग कॉलेज अशा प्रकारचे कॉलेजेस निघतील आणि त्यामुळं गावाचा फायदा होईल. जवळच सुपा MIDC असल्यामुळं या ठिकाणी त्या MIDCमध्ये जो कामगार वर्ग आहे त्या कामगार वर्गाला पारनेर नजदीक असल्यामुळं, जवळ असल्यामुळं त्या लोकांना या ठिकाणी येण्यास चालना मिळेल, खर्च कमी लागेल आणि त्या खर्चातून त्यांचे आजार बरे होतील. त्याचप्रमाणे तालुक्यामध्ये अनेक वाड्या वस्त्या आहेत. त्या वाड्या वस्त्यांना सुद्धा औषध पाणी फ्री भावामध्ये मिळेल आणि ते बाकीच्या दृष्टिकोन सगळं सुपिरियर होऊन जाईल. त्यामुळं माझं प्रामाणिक मत आहे, काही कुठल्या प्रकारचं तालुक्यातल्या कुठल्याही माणसाने यामध्ये राजकारण न आणता हा दवाखाना होऊ द्यावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.